वैश्यवाडा येथील श्री हनुमान मंदिरात स्थापन करण्यात आलेल्या गणरायाला आज संकष्टी चतुर्थीनिमित्त भाविकांनी सुमारे 5,121 मोदकांचा नैवेद्य अर्पण केला. गणेशोत्सवातील संकष्टीनिमित्त सकाळी पुरोहित गणेश दीक्षित यांच्या मार्गदर्शनाखाली सामुदायिक अथर्व शीर्ष पठण करण्यात आले. यानंतर दुपारी महाआरती करण्यात आली. यावेळी श्रींचरणी सहस्र मोदकांचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. यावेळी गौरेश मेशाळ यांनी श्रींची पूजा केली. गणेशोत्सवात रोज भजनासह धार्मिक कार्यक्रम सुरू असतात. आज 5,121 मोदकांचा नैवेद्य श्रींचरणी अर्पण करण्यात आला आहे.